नमस्कार मंडळी, चला तर आज बनवूया ही सुंदर बॉर्डर रांगोळी, तीही अगदी सोप्या पद्धतीने। आणि मागे एक आपण बॉर्डर रांगोळी बनवली होती आणि तुम्हाला त्याबद्दल असलेल्या शंकांचेही मी आज निरासन केले आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। हॅलो गाईज, वेलकम बॅक टू क्रिएशन आणि हिबा। आजच्या व्हिडिओत आपण बघूया रेडी रांगोळीमध्ये लोटस बॉर्डर पट्टी कशी बनवायची। मी इथे डिझाईन हाताने रेखाटून घेतली आहे। तुम्हाला जर बनवायला अवघड जात असेल तर गुगलवरून डिझाईन डाउनलोड करून घ्या। आणि याआधीही खूप साऱ्या डिझाईन अगदी बेसिकपासून रेखाटायच्या कशा तेही मी शेअर केले आहे, त्या डिझाईनही तुम्ही बनवू शकता। डिझाईन ट्रेस करण्यासाठी मी इथे OHP शीटचा वापर करत आहे आणि ट्रेस करण्यासाठी आपण पेंट मार्करचा वापर करणार आहोत। दोन्ही गोष्टींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली आहे, तिथून तुम्ही ती खरेदी करू शकता। OHP शीट 175 मायक्रॉन किंवा 100 मायक्रॉन दोन्ही वापरण्यासाठी फ्लेक्झिबल असतात। फक्त काही डिझाईन्स बनवून झाल्यावर वजनाने जड होतात, तर अशासाठी मी 175 मायक्रॉनची शीट वापरायला सांगते। बॉर्डर रांगोळीसाठी मी इथे मोठी A3 साईजची शीट वापरली आहे। जर तुम्हाला ती मिळत नसेल तर A4 साईजचे 2 तुकडे जोडून घ्या। याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली आहे। ट्रेस करण्यासाठी मी इथे पेंट मार्करचा वापर करत आहे, तो तुम्हाला स्टेशनरी शॉपमध्ये मिळून जाईल आणि नाही मिळाला तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही तो खरेदी करू शकता। रांगोळी चिटकवण्यासाठी मी इथे फॅब्रिक ग्लूचा वापर करत आहे। ग्लू 70% आणि पाणी 30% अशा प्रमाणात ग्लू मिक्सर बनवून घ्यायचं। बऱ्याच मैत्रिणींची अशी तक्रार होती की रांगोळीला तडे जातात, मिश्रण जास्त पातळ झालं की असं होतं, म्हणून थोडं घट्टसर होईल असं बनवा। मिश्रण डिझाईनच्या थोड्या भागात लावून घ्यायचं आणि मग रांगोळी त्यावर टाकायची। एकसाथ सगळीकडे लावलं तर मिश्रण सुकून जातं आणि मग रांगोळी व्यवस्थित चिटकत नाही।
रांगोळी टाकल्यावर त्यावर दुसरी OHP शीट किंवा पेपर घेऊन कपड्याने किंवा हाताने व्यवस्थित पसरून घ्यायचं, म्हणजे रांगोळी व्यवस्थित सेट होते. रांगोळीचा हा पहिला लेअर 30 ते 40 मिनटं वाळवून घ्यायचा आणि पहिला लेअर पूर्णपणे वाळल्याशिवाय दुसरा लेअर करायला घ्यायचा नाही.
दुसरा लेअर पण 30 ते 40 मिनटं वाळून घ्यायचा. अशा प्रकारे ही रांगोळी बनवून रेडी आहे. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आतापर्यंतच्या व्हिडिओंना भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग.